टूथपिक पण कमी पडते. एक फूट होईल पूर्ण हे असं लावलेस तर. बापरे जेवायला नको आज. माझा पोट दे खाली, माझा चेहरा बघा आणि हे बघा. कच्चाच खाणार आहेस काय? ए बाबू पडेल पडेल तोंडात. हा करा भात काय बनवतो? कोळंबी घ्या आगारा पटकन, नाही तर ती पटकन पप्पूच्या तोंडात जाईल. चला हे बघा इथे मी फिश घ्यायला आलो होतो आणि ह्याच्यातलं तुम्हाला एक मोठा, हे टायगर प्रॉन्स म्हणतात ना याला. हे बघा हे टायगर प्रॉन्स मी इथे घेतलेले आहेत बघा. साईज बघा ही एक साईज आहे, परत मोठी साईज पण तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा ही सर्वात मोठी साईज मी घेतलेली आणि मी आता ही ट्राय करणार आहे. घरी जाऊन मम्मीला सांगणार आहे बनवायला. आपल्याला इकडे 800 रुपयाला पडलेत आणि 800 रुपयाला मला किती पीस आलेत? तर किती पीस आले तो मॅडम? 8. इकडे बघा हे मुशीसुद्धा दिसले मला. हे कसे किलो आज? 200 रुपये किलो. बघा गाडी इथे पार्क केली आहे मी. दरवाजा जरा उघडा. मम्मी तू उघड, काजल तू पण उघड जरा दरवाजा. टरे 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 पाहिजे का? हे तर ट्रायल करायचे. हे सर्वात मोठे, ह्याच्यापेक्षा मोठे मग अजून असतात लास्ट असतात ते. मुंबईला पण डोंबिवली हायवेला बसलेले असतात ते. पण हे बघ किती मोठं आहे ना. आज आम्ही खाणार आहे जम्बो प्रॉन्स. नमस्ते. नमस्ते. तर आमचा फिश मार्केट पासून सुरू झालेला आहे. तर आतुरता कसली प्रॉन्सच्या आगमनाची. आता करू का उलट? कर. ते बिर्याणीचा टोप कसं मारतात? 3, 2, 1 टँग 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 टँग. हे बघा बापरे ह्याला बोलतात प्रॉन्स. जरा लांब व्हा. हे बघा आता तुम्हाला दाखवतो माझा चेहरा बघा. बापरे जेवायला नको आज. माझा पोट दे खाली, माझा चेहरा बघा आणि हे बघा असे 2 लावले. थांब हे बघा. थांब एक दे माझ्या हातात. मजा असते, मजा एक गोष्ट बघण्याची पण. हे बघा बापरे तो मास बघ केवढा आहे त्याला. बापरे माझ्या फेस पेक्षा मोठा आहे तो बघ. बापरे टोटल किती मम्मीच्या हातात? 2, 4 माझ्या 2. तर 8 पीस आम्हाला अवेलेबल झालेले आहेत. टँग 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 टँग. हे बघा 2 तिथे. हे बघा आता तुम्हाला एक दाखवतो. ही बघा ही आपली एक मीडियम प्लेट म्हणतो, याला थाली नाही म्हणू शकत. तरी बघ पूर्ण त्याच्यात गेले. पूर्ण मावते. वा वा वा. पकडले तेव्हा किती त्यांना मजा आली असेल ना पकडताना. जिवंत असते ते कसे बघ ना. टूथपिक पण कमी पडते. 1 फूट होईल पूर्ण हे असं लावलेस तर. होय आणि एकदम फ्रेश आहे ना. हो आजचे, कारण काल बोट गुरुवारी आत्ताच आलेली बोट. आणि हे कसे तुम्हाला सांगतो आता ऑफ सीझन आहे म्हणून हॉटेल्सवाल्यांनी हे ऑर्डर केलेले नाही, नाहीतर हे त्यांच्या स्टॉल वरती सुद्धा नसतं. हे हॉटेलवाले पहिलेच ऑर्डर दिलेले असतात आणि हे मग हॉटेलकडे डायरेक्ट जातात. ते टोपल्यावरती पण ठेवत नाही. तर हे बघा 2 असे हे मोठे. हे बघा 3 छोटे आलेत आणि 5 मोठे आलेत बघा. बरोबर ना? 3 छोटे. हा हे मोठे आहेत बघा. 5 मोठे आहेत आणि 3 छोटे आले. 3 छोटे पण नाही म्हणू शकत, फक्त हे 2 छोटे आहेत. हे 2 छोटे आहेत बघा. बाकी तर सर्व व्यवस्थित मोठे आहेत. आता इथे तुम्हाला आम्ही दाखवतो की हे जम्बो प्रॉन्स जर तुम्ही आणलात तर हे साफ कसे करायचे. पहिलं काय करायचं? पहिलं डोकं काढायचं त्याचा. हे बघ डोक्याचं साल काढलं. हा हे सर्व निघून येतो. आणि याचा आहे ना, आता काकी त्या दिवशी म्हणत होती ना की बघ याचं कालवण पण करतात याचा. हे बघ माकलासारखं. ओके. हा हे मांस असतो सगळा, पण आपण आता घेत नाही ते. नाही हा हे फक्त हेच काढायचे आहेत पाय त्याचे. हे बघ तू असं काढते आणि काजल तू डायरेक्ट डोक्यात तोडते का ते? ते इझी वे. मी मच्छीवालीचं बघितलेलं कसं करतात ते. पण ह्याचं बघा साल बघा कसं आहे. काढायची त्याची वरची एक हे बघ. वा वा एकदम मोठे ना. चला इथे बघा कोलंबी साफ व्हायची प्रोसेस चालू आहे. आणि इथे मी आपल्या घरी जी आपली वेट स्केल मशीन असते, फूड वेट स्केल म्हणतो, म्हणजे ह्याच्यावरती आपण जेवण मापतो. तर हे आपली पूर्ण 1 किलो होती. आता आपण बघूया की आपल्याकडे मटेरियल जे आपण खातो म्हणजे जे कन्झ्युमेबल आहे ते किती वजन आहे किलो मागे आणि त्याचा कव्हर किती किलो मागे आहे. तर आता हे मी खाली ठेवलेलं आहे. आता ऑन करतो. 0 आहे. ओके. आणि ही 30 प्लेट आहे जी ही प्लेट आहे. तर ह्या प्लेटवर टाकलं आणि ह्याला टायर करतो, म्हणजे या प्लेटचं 0 वजन केलं मी. टायर एक ऑप्शन असतं की त्याने वेट, आता हे काढल्यावर बघा नेगेटिव्ह मध्ये जाणार, म्हणजे -63 हे
63 हे ह्याचं वजन आहे आणि ती सेम प्लेट आहे ही बघा, ही फक्त कलर चेंज आहे. तर आपण हे ठेवूया. तर आता वजन झालेलं आहे 400. बापरे, 400 ग्राम. 400 ग्राम ह्याचा वेस्ट कचराच गेला. कचरा आहे. 400 ग्राम कचरा आहे. आता ही परत ठेवल्यावरती बघा 0 होणार आहे. ओके, आता बघूया आपण ह्याच्यातली सर्वात मोठी जी आहे, सर्वात मोठी ही किंवा हीच आहे, हीच सर्वात मोठी आहे आणि ही सर्वात मोठी आहे. तर पहिला मी एक मोठा ठेवतो. तर हे किती असेल, किती असेल हे? आता 400 ग्राम तर गेले, हे 700 ग्राम राहिले. एक उदाहरण. तर हा सर्वात मोठा आहे, तो जर ह्याच्यात टाकतो तर टाकल्यावरती येत आहे 87. 200 मी जास्त बोलले. 87. ओके, तो जरा परत काढूया कारण छान वाटतं ना हे बघायला. 87. तर हा कितीचा बघूया? 90. तो जिंकलेला आहे. हा जिंकलेला आहे. बोलते ना दिसायला छोटा पण वजनाने मोठा आहे. तर हे आता सर्व टाकूया आपण. हे झालं 90. हे सर्व तू किती आणले होते? 1 किलो. 1 किलो. 146, 176. आता सर्व आपण एक एक टाकूया वेट स्केल मध्ये. हे ऑलमोस्ट 700 ग्राम तरी झालेच पाहिजे. आता हे झाले आहे 380. हे झालेले आहेत 422 आणि हे झालेले आहेत आता बरोबर 510 ग्राम. म्हणजे आता तुम्हाला इकडे कॉन्सेप्ट समजा. टोटल कोलंबी आणली होती आपण 1 किलो, बरोबर. हे आहे 511 ग्राम. बघा इकडे लिहिलंय बघा 511 ग्राम. ओके, आता हे मी काढतो. 511 ग्राम म्हणजे 500 म्हणजे अर्धा किलो आहे आणि हे 400 आहे. म्हणजे 100 ग्राम पाणी होता. हे समजून घ्या. 100 ग्राम पाणी 800 रुपये किलो म्हणजे 80 रुपयाचं आम्ही पाणी वेस्ट 80 रुपयाचं पाणी गेलेलं आहे ह्याच्यात. तर हे कोलंबीमध्ये वरती खाली होतोच. तर 40-60 मी जे तुम्हाला सांगितलं होतं तो हिशोब असतो. तर आपल्याला माहिती पडला 1 किलो जेव्हा आपण कोलंबी घेतो त्यातलं सोलून झाल्यावरती अर्धा किलो आपल्या हातात बरोबर येतं. बरोबर. ओके, म्हणजे आम्ही खाणार आहे ती अर्धा किलो खाणार आहे. हे जी एक ट्रिक असते बघा. आता हे जर आपण फ्राय केलं ना तर हे असे गोल गोल होतात. त्याला ह्याला आपण काय करायचं, कट्स मारायचे, कट्स आतून आणि बाहेर. मग त्याला स्ट्रेट राहतात, ट्राय होतात. आणि अजून एक ट्रिक असते, जर आपल्याकडे टूथपिक असेल ना, टूथपिक ह्याच्यात जर टूथपिक आपण टाकली ना, हे बाई असे वाकडे पण होतं, एवढे टाईट येते. टूथपिक जर टाकलात ना तर हे असे सरळच्या सरळ फ्राय होऊ शकतात. आता बघा त्याच्या पाठीवरती मी जरा सुरीने आहे ना असं कापून घेतलंय आणि त्याच्या पोटातला आपण कचरा काढायचा. हे बघा केवढा कचरा असतो बघा. हा बघा. आणि बघा त्याच्यातून घाण किती निघते कचरा. हे बघा ह्याच्यात केवढा जाडा दोरा. ह्याच्यात बघा केवढा जारा दोघा आहे. दिसलं? आता बघा हे कट्स आहेत ना, आता मी ह्याला इकडे पण कट्स मारतोय बघा. हे आतला भाग असतो ना त्याला कट मारायचा म्हणजे तो असं ताणून राहतो. हे आतलं आहे ना, इकडे स्लाइड कट मारलं, इकडे स्लाइस कट मारलं म्हणजे ते लागेल. हा, ते ओपन राहायला पाहिजे ना सर्व. नाही पण आता समस्या मी एक खाल्ला ना तरी एकदम पोट भरणार असं झालं. हे बघा हे आता सरळ राहिलं. सरळ झाला. याला पण कर तसंच. हे आपल्याला सर्व असंच करायचं आहे. याला पण कर. आणि जास्त नाही करायचं नाही तर ते तुटून जायचं. तिथे बघा चांगल्या प्रकारे सर्वातली घाण काढून व्यवस्थित पाण्याने 2 पाण्याने व्यवस्थित साफ केलेले कोलंबी आहेत बघा. आणि आता बघा कसे हे सरळ एकदम स्ट्रेट आहे. स्ट्रेट. इथे आपण सुरुवातीला टाकतोय मीठ. सगळं एकत्र करणार. ओके, आता इथे बघा काय टाकलंय, हे आलं लसणाची पेस्ट. अर्धा तास तरी आपल्याला पाहिजे हे मॅरिनेट झालेलं. हे हळद, धना जिरा मसाला, इथे आपला गरम मसाला, हा रेड चिली पावडर. मसाला टाकल्या सुगंध यायला लागलेला आहे. अजून फ्राय पण झालेला नाही. समजतंय, शिकवलं मी आणि मला विचारते मला होईल की नाही. चोळ फक्त आता. हो काय, गाडी शिकवली मी आणि मला बोलते ड्रायव्हिंग येते का तुला. बघ फास्ट झाली आहे तुझ्यापेक्षा. आता ती काय झाली आहे, ती आता F1 ड्रायव्हर झाली आहे. म्हणजे ती फॉरवर्ड पुढच्या ड्रायव्हिंग करतात ना, फास्ट ड्रायव्हिंग रेसिंग कार तशी झाली. आणि मी अजून आपल्या ती नॉर्मल कारवरतीच आहे, कारण बाकीची आपल्याला कामं असतात ना दुसरी. चला आता मॅरिनेट करून घेतोय सर्व प्रॉपरली. आणि मॅरिनेट करून आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. आणि एवढे मोठे आहेत ना, त्याला मॅरिनेटला कोटला बघा ते कसं लावायला लागतंय. थोडस कोकम आगळ अजून लागेल वाटतं. बघा मला माहितीये की नाही आणि बोलतात माहित नाही. पण तू आधी जरा कालव तरी. हे बाई तू कोकम आगळ टाक. हा टाक तरी. हातावर घे आणि इकडे या साईडला टाक. इकडे पण लाव. जरा जरा आंघोळ घालूया फ्राय व्हायच्या अगोदर. दिवाळीची तिकडे फक्त खायचीच मजा नाही मला घ्यायची, ती बनवायची पण मला मजा घ्यायची. सगळा मसाला घ्या.
खा. ते खायला कच्चाच खाणार आहेस काय? ए बाबू पडेल ते पडेल तोंडात. बनेल तोंड. अर्धा एक तास लागला तरी चालेल, जरा मॅरिनेट मस्त होऊ द्या. कावरा. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फ्राय करून झाल्यावर खाऊन सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. गपचूप सांगू नका कोणाला. हा इकडे बघा बरोबर अर्धा तास ते 1 तास पण आम्ही करायला ठेवलेलं आहे. मॅरिनेट झाले. व्यवस्थित त्याला तळायच्या आधीच एवढा स्वाद येतोय ना, वास येतोय ना मस्त. चांगला सुगंध आला हा, मस्त. एकदम मस्त. आधीच कोण पण खाईल. हे काय करते आता हे पीठ आणि रवा आहे आणि त्याच्यामध्ये मसाला टाकलेला. तांदळाचं पीठ, रवा आणि मसाला टाकलेला आहे त्याच्यात. वा वा वा. ती कोलंबी बघा केवढी आहे. हा. तुम्ही 2 पण खाल्ले तरी बास होतील ते. आता अजून फुगेल त्याच्यात जाऊन. वा वा वा. तेल पण त्याला लागणार आहे व्यवस्थित. ही सर्वात मोठी आहे. ही 90 ग्राम वाली वाटतं ती. वा एकदम छान. त्याला तेल पण व्यवस्थित पाहिजे तर ते फ्राय होणार. होय. आणि आता जरा गॅस वाढवूया आपण, खूप स्लो आहे. स्लो नको. फुगलेत बघ ते. जरा इकडे आण, जरा इकडे आणते. ते जरा फुगले. बघणाऱ्याला जर आपण आता दाखवलं तर काय म्हणतील, बोंबील फ्राय होतात आहेत. होय. त्याची साईज बघून काय वाटेल बोंबील आहेत ते, पण ते बोंबील नाही, हे कोळंबी. हे ना फुगलेत. हो फुगणार ते, फुगले फुगतात ते. ते. वा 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 एकदम छान. त्याला ना दोन्ही साईडनी पण आणि चारही अँगल, हा चारही अँगलनी त्याला व्यवस्थित फ्राय केला पाहिजे. आता मी जरा असं ठेवते. हा जरा अशी टर्न कर त्याला. ते एकदम स्ट्रेट झाले बघ काजल, ते कापल्यामुळे, नाही तर ते असे कर्ल झाले असते, गोल झाले असते. गोल झाले असते. चला इथे काय होतं आणि काय झालेलं आहे, मी जे समोर प्रत्यक्ष बघतोय काय झालेलं आहे. हे काजलला नका बघू, गाऊन वरती टी शर्ट घातलेलं आहे बघा, ते नका बघू. इथे बघा हे कोळंबीचं काय झालेलं आहे. बाप रे. वा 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 एकदम छान. प्लेटीत काढतो. येस काढा काढा काढा, सर्व काढा एक एक करून. गॅस बंद करते. गॅस बंद झालेला आहे. आणि कोळंबी ही अशी पण फ्राय केली ना, ह्या साईडला पण फ्राय केली आहे अशी उभी पण म्हणजे 4 साईडला फ्राय करायला पाहिजे, 4 साईडला फ्राय केली. वरती खाली लेफ्ट राईट, तर ती व्यवस्थित ना, कारण मोठी आहे ना ती. तिकडे पूर्ण 8चे 8 असं नाही ना फ्राय करून एक पीस कमी झाला नाही. कसा होतो जेव्हा मी फ्राय करतो तेव्हा. तू करता करता हात वाढशील. चला आता वेळ आली आहे आपल्या टेस्टिंगची. बघा वा क्या बात है. आता धुवू दे आधी. येस. तुम्ही व्हिडिओला लाईक करा. मी तुम्हाला तो 1 किलोचा 2 किलोचा हलवा असतो ना, तो आणून पापलेट कापून आम्ही तुम्हाला दाखवू, जर तुम्ही व्हिडिओला लाईक करत राहाल तर, व्हिडिओला शेअर करत राहा. वा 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 एकदम छान, एकदम मस्त, क्या बात है. वा वा. चला हा मसाला आम्ही फुकट नाही घालवत आहे. या मसाल्यामध्ये मला भात कालवून देणार आहे. हा भात फ्राय करून देणार. या ताटाचं वजन आहे 240, म्हणजे पाव किलोचं ताट आहे. ओके, ह्याला मी तयार करतो. आता 0 झालेला आहे. आता आपल्याला माहिती पडेल या कोलंबीचं वजन किती आहे. आता तर फ्राय केल्यावर कोलंबीचं वजन झालेलं आहे 550. किती वजन होता ह्याचा अगोदर? अर्धा किलो होता ना, 50 ग्राम वाढलेला आहे फ्राय करून. वाढलाय. हो 50 ग्राम. 50 ग्राम मसाला वाढला. येस. इथे बघा सर्वात जास्त मला जर आवडत असेल तर हे एक वेळ ती बोंबील एक ते कोलंबी खायचे सोडेल मी, पण हे खाणार मी, मला हे भरपूर आवडतं. ये मेरा, बाकी सब मेरा. वेळ आलेली आहे. वो घडी आ गई है, वो घडी जब ये हमारे पेट में जा रही है. इथे बघा आपला भात पण आहे, पण मेन आपल्या इकडे आहे ते कसं आहे, कसं आहे, कसं आहे, सुंदर आहे. हा आता हे ताट आहे ना, एक मेरा एक तेरा. ओके, तुझा कुठे आहे? 2 मेरा 2 तेरा 2 मेरा ना 3 तेरा, हा. बाकी सब मेरा. घरी जा. ना आता काय एकच टाकलं ना, आता एक मोठं टाकतो काजलला. थांब, मला आधी हे बघावं लागेल. मला पण एवढं घेऊन जातं तरी की ठेव नाही. ना, जाणार की नाही जाणार तो नंतरची गोष्ट आहे, बरोबर. हो. तर मी फक्त एक असं ताट घेतो माझ्यासमोर. त्याच्यासोबत राईस नाही, पहिला मला खाऊन दाखवायचं आहे कोळंबी. थांब, गरम आहे. गरम आहे, सुपर गरम आहे, एकदम गरम आहे, थांबा थांबा. गरम आहे, गरम आहे, गरम आहे. तोपर्यंत भात खाऊ का? बोटाने होतं वाटतं काढायला. मी तुमची पण परिस्थिती समजू शकतो पण तिथे त्यात तुम्हाला काटा पण. नाही आहे, असं चावलात तरी. आता कोण असं मम्मी, चावलात आता तरी कोण काटा नाही त्याच्यामध्ये. बॅचलर असतील, हा, मी बिचारे मसाला घरी टाकला. आई म्हणजे आई वडील आहेत पण बाहेर राहत असतील, तर हे व्हिडिओ बघत त्यांना किती आठवण येत असेल. मग यम, यम, यम. गरम आहे, पण शुभारंभ आपण करूया. गरम गरमच खायचं असतं, हम्म. हाताने तोडून वा. नको खाऊ.
एकदम छान म्हणून भीती वाटते. एकदम छान. दातांनी तोडून खा. हा आणि- शाबास. असा तोडायचा, तोंड बारीक नाही करायचा. माझ्या दादाला शेक मिळाला. एकदम छान, एकदम गरम मस्त. गरम. मला ना 2 दिला तरी बस. बस होतील. एक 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 बघितला की दुसरा खायला मन करतो. होय. मग एकाने पण वाटतंय खाल्लेलं, म्हणजे एक बाईट एक मोठी कोलंबी खाल्ल्यासारखी आहे. बोलतोय तुमच्या मार्केटमध्ये पण जर अवेलेबल असेल ना तर एकदा तरी आणून खावा, नाही तर आमच्याकडे तरी या खायला. नाही आमच्याकडे या. आमच्याकडेच या. हे आयटम कसं आहे माहिती का तुम्हाला, अनुभवाने सांगतोय. मन बोलतात ना, कोलंबी खाऊन मन तृप्त होईल. तसं आहे. या सोबत सर्वांनी जेवायला या. वा, भात खाऊन बघ अजय. भात खाल्ली तर खाल्ला. भातासोबत मोठ्या कोलंबी खाते. मोठ्या मोठ्या हॉटेलची ना प्रॉन्स बिर्याणी विसरून जाल. काय बोलते काजल? होय. पूर्ण मोठं कोलंबी. एकदम मस्त. लय भारी. बिना काट्याची मच्छी. हा. एक ते 2च खाऊ शकतो मी. बापरे. होय. एवढे मोठे मोठे मला जाणार नाही, हो. तरी मी खाणार. हा? तरी मी खाणार. आता ह्याच्यात ही सर्वात मोठी आहे बघा. हा ती खाऊन बघ. बरोबर आहे. हा ही एवढी मोठी कोलंबी आहे ना, ह्याच्या फ्रंट पासून खायला होत नाहीये, हा कारण ते एकदम मोठं आहे ते. होय. बरोबर आहे. तरी त्याला एक चाव मारूया फ्रंट वरून. आता ते चावा मारायला काय टेन्शन नाही, आता त्यात काटा नाही आहे. मसाला पण खायला वाटतोय, एक नंबर झालेला आहे. अशी फ्राय करून जर भात बनवला ना आणि भातावर टाकली ना तर माणूस वरण घेणार नाही. सोलवणी वरण मच्छीचं कालवण घेणार नाही. मी तर बोलतो ना, आउटस्टँडिंग डिश आहे. मच्छीच्या थालीला पण तोडलं आहे मी. तोडला तर अजून साधा भात पाहिजे होता. परत हा मोठा. बाबा कोलंबी डोळ्यातून पाणी आले. का गरम होतं. ये खुशी के आंसू आहे पगली. कधी तुम्हाला तुमच्या इकडे चान्स मिळाला, मोठे प्रॉन्स घ्या. हा, थोडे महाग पैसे- असतील तर बघूच नका. थोडे महाग वाटतील. आमच्याकडे 800 रुपये, तुमच्याकडे 1000-1200 ला पण असतील. हा पण अर्धा किलो घ्या. नाही तर बाहेर आपण अनलिमिटेड खायला 600 रुपये 1000 रुपये देतो ना गाजन. होय. घ्या, बनवा. आणि एक जे बोलतो फिलिंग, एक अनुभव, जसं आम्ही होमस्टेमध्ये सांगतो की होमस्टेमध्ये गोल्डन सिल्वर बुक करून जो अनुभव घ्याल ना तुम्ही, तो एक वेगळा स्टेचा अनुभव आहे. तसे खाण्यामधून पण एक अनुभव आहे, खाण्यामधून पण एक फिलिंग बोलतात ना, छान वाटण्याचं, हा फील गुड इफेक्ट, ते मला एकदम आलेलं आहे. एकदम छान. तुम्हाला एक्सप्लेन करायचं म्हणून मी सर्व बोलत असलोय, तर गपचूप खात बसलो असतो. आता हे सर्व संपवतो. इव्हन हे बघूया जात आहे की नाही, ते 2 पीस अजून आहे ते. पण काजलनी तिसऱ्या पीसला हात लावले. माझे 2 नाही संपले, काजलने तिसऱ्याला हात लावलेला आहे. 2 संपले. गाडी पुढे गेली आहे. F1 रेसिंग आहे ती. चला, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. अजून दुसरे कोणते फिश पाहिजे असेल बघायला मोठ्यामध्ये, हा तरी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. फक्त तुम्ही व्हिडिओला लाईक केला पाहिजे. प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकाने व्हिडिओला शेअर करा. बरोबर. बाय बाय. बाय बाय. अरे तुम्हाला भरवलंच नाही या. हा करा. भात काय भरवतो कोलंबी घ्या, कोलंबी घ्या. आगारा पटकन, नाही तर ती पटकन पप्पूच्या तोंडात जाईल.